विजय जाल्लो आसा तो माझ्या बाबू आजगावकर सरांचो जाल्लो आसा, माझ्या कार्यकर्त्यांचो जाल्लो आसा, माझे सगळे पंच मेंबर, आपले सरपंच, तसेच सगळे महिला मंडळ आणि सगळे माझे वोटर यांचो आयज विजय जाल्लो आसा। सगळ्यांनी बहुत म्हणजे खूप त्यांच्यानी प्रयत्न करून म्हाका निवडून हाडला। असो त्यांच्यानी त्रास घेतला। माझे पंच मेंबर केन्नाच म्हाका सगळीकडे भोवताना त्यांचा साथ असलेलो। जाणटी सुद्धा भोवली की त्यांच्यानी आपल्या वयाचे भान न ठेवता प्रचाराक खूप म्हाका मदत केली। तसेच माझ्या पंच मेंबरांचे, सगळ्या सरपंच मतदारसंघातले, तसंच मंडल अध्यक्ष, तसंच आमका प्रभारी म्हणून लाभलेले आमचे नागेश गोसावी सर, हे बी त्यांचोय तितलोच मोलाचो वाटो आसा। तसेच सरांनी म्हाका ही उमेदवारी आणि बीजेपी पक्षान एक म्हाका विश्वास दाखयलो म्हाजे वयलो आणि म्हाका ही तिकेट सराच्या आशीर्वादान प्राप्त झाली। म्हणून हांव आख्ख्या माझ्या मतदारसंघाचे तसेच माझ्या बाबू आजगावकर सराचे आशीर्वाद मानता। तुमकां सर मतदारसंघातले दोन्ही सीट आम्ही जिंकल्यात। एक सीट आम्ही लेवलाचे जिंकला आणि एक सीट म्हणतो बहुमताने। तोरशे सीट म्हणटा तो माझ्या हृदयातलो सीट आणि तोरशे सीट आणि तोरशे लोक म्हणजे माझे सगळे हृदयातले। हो सीट त्यांच्यानी दाखवून दिला की हो सीट म्हणते बाबूनी माझ्या हरेक कार्यकर्त्यांचो हो सीट आणि त्यांच्यानी बहुमताने जे काम त्यांच्यानी केला रात दीस एक चॅलेंज म्हणून। कारण बाबू या मतदारसंघात आणि बाबू आज MG सोडून बीजेपीन आयलो, लोकांनी म्हाका लागीं केलो हे दाखवून दिता। आणि आज बरो चीफ मिनिस्टर आमकां प्रमोद सावंत हांगासर मेळ्ळो आहा, जो सगळ्या लोकांक बरोबर घेवन बसलो। आज जी खडपे जी आहा तिणी रात दीस माझ्या खातीर काम केल्लें 99 पासून। केन्ना याद येता ती सीट आमी हाडली आणि तेजी जे साथी आसा सगळे बरोबर रावले आणि आज हो सीट बहुमताने आयलो। बहुमताने येवप म्हटल्यार हर एकट्यान दाखवून दिला की माझेर कितलो प्रेम हा तो आणि माझेर कितली आपुलकी आहा। आम्ही या मतदारसंघात प्रामाणिकपणान काम केला, लोकां मुखार येल्ले आहा। आज काही लोक कितें ना कितें उलयतात तेजेर आमी या आमच्या मतदारसंघांनी केअर करू ना आणि हो सीट सारको खिचून हाडला आणि चडान चड मतांनी हाडलो। आणि हो सीट याच प्रमाणे आम्ही सगळे जाण बरोबर रावया, बरोबर बीजेपी फुडें व्हरया आणि बरोबर आम्ही सगळे कार्यकर्ते आणि आमचे जे उदरगत हा विकास हा तो फुडें व्हरया। जसो तुम्ही माझे 4 फाटी स्वास दवरला तसो विश्वास दवरा। आज जी कॅन्डिडेट तुम्ही हाडल्या आणि इतले बहुमताने हाडली की सगळ्यांचे हेच मेकळे करून उडयले की त्यांच्यानी उलोवपाचें ना, कळ्ळें तुका। आणि खडपे त्याच प्रमाणे तुमचे बरोबर आसतली आणि बरें काम करतली। मागता सगळ्याकडे मिडियाकडे की बरें हात बरें कर म्हणत आणि बरें फुडें व्हरात। आज आणि कितें 8 वर्सां पयलीं जसं पांडुरंग परबाक तुम्ही अध्यक्ष केल्ले त्याच पद्धतीने एखादी आमची माझो 100% माझ्या पेडण्या तालुक्यात आम्ही जाणात आम्ही जेन्ना आम्ही सीट दवरल्या देवाच्या कृपेन हांव जेन्ना आमदार आणि मंत्री आहात जेन्ना जेन्ना ह्या पेडण्यात सीटां दवरल्यात जिल्ह्यात आम्ही निवडून हाडल्यात आणि त्यांच्या खातीर अख्ख्या गोंया भितर त्या मनशांक 4 पर्सनी केल्या आणि माझ्या मतदारसंघात समज खडपेक आमकां एडवांटेज मेळ्ळी जाल्यार हांव ती सोडचो ना। पयली पेडणे तालुक्याक दिवची म्हणून माझी डिमांड आसा।